साक्री आग्रहातील वरिष्ठ लिपिक टी के पठाण यांच्या सेवानिवृत्त कार्यक्रम धुळ्यात संपन्न. साक्री आगारातील वरिष्ठ लिपिक श्री टी के पठाण यांचा धुळे विभाग नियंत्रक कार्यालयात सेवानिवृत्ती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यांनी 35 वर्ष एसटी महामंडळात अविरत सेवा दिली. या पार्श्वभूमीवर त्यांच्या धुळे शहरातील विभाग नियंत्रण करण्यात अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत विभाग नियंत्रक गीते यांच्या हस्ते सत्कार सन्मानित करण्यात आले. तसेच अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र सरचिटणीस इरशाद भाई जागीरदार यांच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्य अध्यक्ष जावेद बिल्डर, मायनॉरिटी शहराध्यक्ष मजीद अन्सारी, सोशल मीडिया शहराध्यक्ष अफसर शेख, समीर खान, सोहेल काजी, मजहर खातीब, चेतन पाटील व अन्य पदाधिकारी यांनी देखील सत्कार केला. या कार्यक्रमात प्रसंगी राप साक्री आगारातील कर्मचारी तसेच टी के पठाण तसेच त्यांच्या परिवारातील सदस्य, पत्नी सौ सुलताना पठाण, बंधू असलम पठाण साक्री आगार सहायक, हमीद पठाण नगर परिषद दोंडाईचा, रफीक पठाण महाराष्ट्र पोलीस व मुले इमरान पठाण अमळनेर आगार प्रमुख, डॉक्टर वसीम पठाण महावीर महाविद्यालय प्राचार्य, इरफान पठाण एलएनटी कंपनी अभियंता व अधी मान्यवर उपस्थित होते. की जरी आपली आर्थिक परिस्थिती ठीक नाही पण जिद्द चिकाटी या गोष्टी सोडायच्या नसतात आणि तोच एक ध्यास घेऊन मी आधी बी फार्मसीला ऍडमिशन घेतला आणि नंतर इथं मेहनत घेऊन परत बी फार्मसीला शासकीय औषध निर्माण शास्त्र महाविद्यालय इथं दाखल झालो. तरच त्यांच्या स्पेअरमध्ये असा प्रवास पुढे करत करत शेवटी मी डॉक्टरेट पर्यंत आलो आणि आज मी एका नाशिक मध्ये मानांकित महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून काम करतो. माननीय इरशाद भाई जागीरदार व जिल्हा अध्यक्ष कैलास भाऊ चौधरी, महिला जिल्हा अध्यक्ष जयाताई साळुंके व या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित आमचे जिल्हा कार्याध्यक्ष जावेद भाई बिल्डर या साहेबांना या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आले होते. पण मुंबईहून दादांच्या पीएचा काही कारणास्तव तातडीने इरशाद भाई यांना कॉल आला आणि झूम मीटिंग अरेंज करण्याचं आश्वासन त्या ठिकाणी देण्यात आलं म्हणून भाई या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाही. तरी मी इरशाद भाई व त्यांच्या सर्व टीमच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून साहेबांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. पुढील आयुष्य आरोग्यदायी सुख समृद्धी भरभराटीचं जावो अशी साईंच्या चरणी प्रार्थना करतो.